नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कलश साडी पाहणार आहोत. हे बघा, अशी मी बॉर्डरची साईड घेतलेली आहे. साडी ब्लाऊज पिसामध्ये उरलेला कपडा होता आहे, तर मिडलला घेतले मी. उंची तुम्ही पाहिजे तशी कलशानुसार घेऊ शकतात. आणि हे बघा, असं प्लेट्स घेतल्यात मी. आणि अशा दोन्ही साईडनं आपण प्लेट्स मारून घेऊ. ह्याचं काय मेजरमेंट, म्हणजे कलश जसा असेल का त्याप्रमाणे घ्यायचं म्हणलं तर, उंची फक्त घेतली तरी होऊन जाते. असं दोन्ही साईडनं मी प्लेट्स मारून घेते. सेम घेतल्या तर छान दिसतात सगळ्या, बरोबर प्लेट्स घेतल्या तर. हे बघा, अशा प्रकारे तयार झालं. आता आपण हे वरचं जे दोरी निघलेले आहेत त्याला टिप मारून घेऊ. हे बघा, हे असं फोल्ड करून घेते मी. हे दोन्ही साईडचं आपण शिवून घेऊ. हे बघा असं. आणि आता हे असे व्यवस्थित प्लेट्स पकडून इस्त्री करून घेऊ. हे बघा, इस्त्री केल्यावर कसं दिसते. आणि हे अजून एक मी टिप मारून घेते, का तर नंतर म्हणजे असं निघायला नको म्हणून, व्यवस्थित राहावं म्हणून. आणि वरच्या साईडनं आपण असे शिवून घेऊत, वरून बांधण्यासाठी, कलशाला बांधण्यासाठी असं शिवून घ्यायचं. हे तुम्ही काहीही डेकोरेशन करू शकता, याला लेस लावू शकतात. अशी बॉर्डरचं जरी नसेल तुमच्याकडे कापड, तर कोणत्याही कापडाचं बनवून तुम्ही लेसने डेकोर करू शकतात, खालच्या साईडनं वगैरे असं बॉर्डरसारखं. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण शिवून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे एक्स्ट्राचे डोरी कट करून घेतले. हे बघा, अशी तयार झाली. त्यानंतर मी अशी ओढणीही बनवून घेतली आहे. बॉर्डरचा कपडा नव्हता म्हणून मी असंच प्लेन कपड्यामध्ये लेस लावून बनवून घेतली. आणि हे बघा, इथे मी कलशला साडी घातली आहे. तर अशा प्रकारे साडी तयार झाली आहे. थँक्यू.